Good afternoon. Today we are going to discuss geometry. In this, we'll discuss first chapter, analytical geometry of two dimension. So let's start our session. Okay. So in analytical geometry of two dimension, we are going to discuss ellipse, parabola, hyperbola, circle, and conics. Okay. General second degree equation of conic, reduction to the standard form. Okay. For this, we'll have some techniques. First is translation of axis. Means we have to shift the origin without changing the direction of the axis. Means the original axis and the transform axis are parallel to each other. Means here this is our original system of axis, that OX and OY. This O is the origin. Now we'll shift the origin O to the point O dash, which has coordinate HK. O dash हा नवीन पॉइंट आहे, याला आपण ओरिजिन शिफ्ट केलेला आहे ओ डॅशचे कोऑर्डिनेट एच के विथ रिस्पेक्ट टू ओ. आता आपण काय करणार आहे, ओरिजिन शिफ्ट केल्यानंतर नवीन जे ऍक्सेस घ्यायची आहे आपल्याला, ओ डॅश एक्स डॅश आणि ओ डॅश वाय डॅश. हा ओ डॅश एक्स डॅश इज पॅरलल टू ओ एक्स अँड ओ डॅश वाय डॅश इज पॅरलल टू ओ वाय. ओके, मीन्स विदाउट चेंजिंग द डायरेक्शन ऑफ द ऍक्सिस वी हॅव टू शिफ्ट द ओरिजिन. नाउ शिफ्टिंग ऑफ ओरिजिन मुळे काय होतं, कोणताही पॉईंट पी घेतला, समजा इथं आपला एखादा पॉईंट पी, तर ह्या पी पॉईंटचे कोऑर्डिनेट्स चेंज होतील. ओरिजिनल सिस्टीम नुसार समजा पी चे कोऑर्डिनेट एक्स वाय आहेत, समजा पी पॉईंट आहे, या पी पॉईंटचे ओरिजिनल सिस्टीम नुसार कोऑर्डिनेट समजा एक्स वाय आहेत. एक्स वाय काय ओरिजिनल कोऑर्डिनेट्स. तर आपल्याला रिलेशन बघायचं ओरिजिनल कोऑर्डिनेट्स आणि ट्रान्सफॉर्म कोऑर्डिनेट. आणि समजा ही जी नवीन सिस्टीम आहे रेफरन्स सिस्टीम, ओके, ओ डॅश एक्स डॅश आणि ओ डॅश वाय डॅश, याच्यानुसार समजा आपले पॉईंट एक्स डॅश वाय डॅश आहे, तर वी हॅव टू फाइंड आउट द रिलेशन बिटवीन एक्स वाय अँड एक्स डॅश वाय डॅश. त्याच्यासाठी आपण काय करू, काही ड्रॉ करू. पहिले आपण पी पासून परपेंडिक्युलर ड्रॉ करून घेऊ. तो पण एक्स ऍक्सिस वर. ओके, आपण ड्रॉ केलेला आहे परपेंडिक्युलर. त्याच्यानंतर पी पासून आपण ड्रॉ करू परपेंडिक्युलर वाय ऍक्सिस वर. पी पासून आपण वाय ऍक्सिस वर परपेंडिक्युलर ड्रॉ करू. ओके, तर पी पासून आपण परपेंडिक्युलर ड्रॉ केलाय एक्स ऍक्सिस वर आणि वाय ऍक्सिस वर. पी पासून तर एक्स ऍक्सिस पासून तर पीचं डिस्टन्स हे काय असतं, ऍक्च्युली आपला वाय कोऑर्डिनेट असतो. मग याला जर आपण समजा पी एम म्हटलं, हा पॉईंट, हा जो पॉईंट आहे एक्स ऍक्सिस वर, याला जर आपण एम म्हटलं, तर पी एम काय झाला तुमचा, पी एम तुमचा झाला एक्स. याला जर आपण एन म्हटलं, तर पी एन किती झाला तुमचा, सॉरी पी एम तुमचा झाला वाय. हे वाय डिस्टन्स आहे, कारण वाय ऍक्सिसला पॅरलल. आणि पी एम किती झाला तुमचा, पी एन तुमचा झालाय एक्स. हे एक्स डिस्टन्स आहे, पूर्ण डिस्टन्स. पी पासून तर एन पर्यंत डिस्टन्स एक्स आहे आणि पी पासून ते एम पर्यंत डिस्टन्स वाय. आता हे झालं आपलं ओरिजिनल सिस्टीम नुसार. ओरिजिनल सिस्टीम नुसार पी चे पॉईंट एक्स वाय, तर पी एम वाय आणि पी एन एक्स आहे. आता आपली ही जी सिस्टीम आहे एक्स डॅश ओ डॅश एक्स डॅश आणि ओ डॅश वाय डॅश, याच्यापासून आपण पी चं डिस्टन्स चेंज करू, चेक करू. आता पी एम हा परपेंडिक्युलर आहे ओ एक्स ला आणि ओ एक्स डॅश पॅरललच आहे ओ एक्स ला. म्हणजे पी एम ऍक्सिस हा ओ डॅश एक्स डॅशला पण परपेंडिक्युलर आहे. म्हणजे हे जे काय डिस्टन्स आहे, आपण ह्या पॉईंटला काय म्हणू, एम डॅश. हा जो इथला पॉईंट आहे, पी एम डॅश काय येईल तुमचा, पी एम डॅश इज इक्वल टू तुमचा वाय डॅश येणार आहे. सिमिलरली पी इथं आपण जर याला एन डॅश म्हटलं, तर हा परपेंडिक्युलरच आहे. पी एन डॅश तुमचा काय आहे, एक्स डॅश येणार आहे. आता टोटल डिस्टन्स काय पी एन आहे. आता आपण ते डिस्टन्स चेक करू की एन एन डॅश किती असेल. आता ओ हा ओ डॅशला शिफ्ट केलाय, ओ डॅशचे कोऑर्डिनेट एच आणि के. कोऑर्डिनेट म्हणजे काय असतं, परपेंडिक्युलर डिस्टन्स असतं एक्स आणि वाय ऍक्सिस पासून. एक्स ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स म्हणजे वाय कोऑर्डिनेट आणि वाय ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स म्हणजे एक्स कोऑर्डिनेट. वाय ऍक्सिस म्हणजे एक्स कोऑर्डिनेट 0 असतो. वाय ऍक्सिस पासून जसं जसं लांब जाऊ तसं तसं एक्स कोऑर्डिनेटची व्हॅल्यू आपल्याला मिळेल. म्हणजे आपल्याला हे जे डिस्टन्स आहे वाय ऍक्सिस पासूनचं, हे जे काय परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे ओ डॅश पॉईंटचं, आणि हे जे काय परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे एक्स ऍक्सिस पासून तर ओ डॅश पॉईंटचं, हे काय आपला वाय कोऑर्डिनेट. म्हणजे हे डिस्टन्स असतं के, हे डिस्टन्स आहे एच. आता हे डिस्टन्स जर एच आहे तर एन एन डॅश किती असेल, एन एन डॅश पण एचच असेल. हे जर एच आहे तर हे याला पॅरलल आहे ना, पॅरलल आहे. आणि हा रेक्टँगल तयार झाला तुमचा एन एन डॅश. आणि इथं जर हा आपला ओ डॅश आहे आणि इथं जर एखादा पॉईंट घेतला तर हा आपला एक रेक्टँगल तयार झालेला आहे.
म्हणजे हे जर याची डिस्टन्स आहे तर हे पण याची डिस्टन्स आहे, तर एन एन डॅश याचे. सिमिलरली एम एम डॅश पॅरलल आहे याला कोणाला, ही ओ डॅश पासून तर एक्स ऍक्सिस वर जो परपेंडिक्युलर येतोय, हे दोघे एकमेकांना पॅरलल आहे. हा एक रेक्टँगुलर तयार झाला, म्हणजे एम एम डॅश किती मिळाला आपल्याला, के मिळाला. आता आपल्याला काय माहिती आहे, आपल्याला माहिती आहे की पीएम काय आहे, पीएम, आता हा जो पीएम आहे पूर्ण, पीएम काय ऍक्च्युली पीएम डॅश प्लस एम एम डॅश. पीएम पीएम म्हणजे पी पासून ते एम पर्यंतचा पूर्ण डिस्टन्स, हे ऍक्च्युली पीएम डॅश आणि एम एम डॅश यांच्यामध्ये मिळतं. तर पीएम डॅश किती आपला वाय डॅश आहे, आणि एम एम डॅश किती आहे आपला के, आणि पीएम काय आपला, पीएम आपला वाय, तर वाय काय आहे तो वाय डॅश प्लस के. सिमिलरली हे जर घेतलं आपण पीएन, पीएन काय मिळतो आपल्याला, पी एन डॅश प्लस एन एन डॅश. पीएन काय आहे एक्स आहे, पीएन डॅश काय आहे एक्स डॅश आहे, एन एन डॅश काय आहे एच आहे. म्हणजे आपल्याला कोऑर्डिनेट काय मिळतो, एक्स इज इक्वल टू एक्स डॅश प्लस एच, वाय इज इक्वल टू वाय डॅश प्लस के. हे रिलेशन फार महत्वाचं आहे, याला म्हणतात ट्रान्सलेशनचे कोऑर्डिनेट. ओके, इक्वेशन ऑफ ट्रान्सलेशन. तर इक्वेशन ऑफ ट्रान्सलेशन सर्वांनी लक्षात ठेवायचे. ओके, इक्वेशन ऑफ ट्रान्सलेशन, इक्वेशन्स ऑफ ट्रान्सलेशन्स काय ते, एक्स इज इक्वल टू एक्स डॅश प्लस एच, वाय इज इक्वल टू वाय डॅश प्लस के. आता बघतो तुम्हाला सगळ्यात महत्वाचं काय ते, हे फॉर्म्युले लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. तुम्हाला लक्षात पण आलं की आपण कशा पद्धतीने एक्स इक्वल टू एक्स डॅश प्लस के आणि वाय इक्वल टू वाय डॅश प्लस के फाइंड आउट केलेले. ओके, अजून काही कोणाला शंका असेल, अजूनही काही. ओके, तर जास्त काही इक्वेशन आपण घेतलेले नाही. आपल्या महत्वासाठी काय आहे की कशा पद्धतीने एक्स इक्वल टू एक्स डॅश प्लस के आणि वाय इक्वल टू वाय डॅश प्लस एक्स डॅश प्लस एच आणि वाय इक्वल टू वाय डॅश प्लस के आपण फॉर्म्युले डराईव्ह केले. ओके, पूर्ण थेरी तुम्हाला बुक्समध्ये मिळून जाईल त्याच्या रिलेटेड. नाउ विल हॅव टू मूव्ह टुवर्ड द सेकंड टेक्निक. ओके, दॅट इज रोटेशन ऑफ एक्स. रोटेशन ऑफ एक्स मध्ये आपण काय केलंय, ओरिजिनची जागा ऍज इट इज आहे. आपली ओरिजिनल सिस्टीम आहे ओ एक्स, ओके, आणि ओ वाय ऍक्सिस. ओ एक्स आणि ओ वाय ऍक्सिस आपली ओरिजिनल सिस्टीम आहे. आपण काय केलंय, थिटा अँगलनी ते रोटेट केलेले आहे. ओके, रोटेशन म्हणजे आता उदाहरणार्थ ही नोटबुक बघा, ही आपले हा जो पॉइंट आहे, ओके, हा जर आपण असं रोटेट केला, ओके, तर जागा पोझिशनचीच ठेवायची आपल्याला ओरिजिनची, पण आपल्याला ऍक्सिस म्हणजे फक्त लाईन रोटेट करायचे. ओके, म्हणजे ओ एक्स ओ वाय हे आपला ओरिजिन तसंच आहे, म्हणजे तो पॉइंट ऍज इट इज आहे. बाकी आपण नाही काय केलेलं, त्याची पोझिशन नाही मूव्ह केलेली. ओके, बाकी फक्त आपण रोटेट केलेले. तर रोटेट केल्यानंतर एक्सच्या ऐवजी ही जी लाईन आहे ओ एक्स लाईन, ही लाईन वर आली, ती आपण काय म्हणणार आता ओ एक्स डॅश, आणि ही ओ वाय लाईन आपली इकडे शिफ्ट झाली, त्याला आपण म्हणणार ओ वाय डॅश. ओके, हा जर अँगल थिटा आहे तर हा पण अँगल थिटाच असणार, तुम्हाला माहितीच आहे. कारण एक्स ऍक्सिस आपण जेवढा रोटेट केलेला आहे, कारण एक्स वाय पूर्ण एकच सिस्टीम आहे, रोटेट करणार तर दोघं रोटेट करतोय. एक्स ऍक्सिस थिटानी रोटेट झाला तर वाय ऍक्सिस पण थिटानी रोटेट होणार. हा अँगल थिटा आहे, तर हा अँगल पण थिटाच येतो. याच्यासाठी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आपण ती पण काढू शकतो. आता आपण याच्यात काय काय करून घेऊ, आपण परपेंडिक्युलर ड्रॉ करून घेऊ. पी पासून एन डॅश वर परपेंडिक्युलर ड्रॉ केलेला आहे, सॉरी पी पासून एक्स डॅश वर परपेंडिक्युलर ड्रॉ केला आहे, त्याला आपण एन डॅश म्हणू. ओके, पी चे ओरिजिनल कोऑर्डिनेट एक्स वाय आहेत. एक्स वाय काय आहे ओरिजिनल कोऑर्डिनेट आहे, आणि एक्स डॅश वाय डॅश ट्रान्सफॉर्म कोऑर्डिनेट आहेत, न्यू, आपण न्यू म्हणतो शकतो. ओके, न्यू किंवा ट्रान्सफॉर्म रोटेटेड कोऑर्डिनेट आहेत. ओके, म्हणजे ऍक्सिस रोटेट केल्यामुळे पी चे कोऑर्डिनेट आता एक्स डॅश वाय डॅश झाले. तर आपल्याला या दोघांमधलं रिलेशन शोधायचं. ओके, त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, पी पासून एक्स डॅश वर आपण परपेंडिक्युलर ड्रॉ केला, दॅट इज पी एन डॅश. पी पासून एक्स वर परपेंडिक्युलर ड्रॉ केला, दॅट इज पीएम. ओके, त्याच्यानंतर पी पासून वाय वर पण आपण परपेंडिक्युलर ड्रॉ करू शकतो. हे बघा, काही गरज नाही तशी, कारण तुम्हाला आता डायग्राम बघून लक्षात येईल. हे बघा, आता याला जर आपण काहीतरी पॉईंट म्हटलं, सध्या याला मी काहीतरी म्हणतो, तर हा जो आपला रेक्टँगल तयार झालेला आहे पी, ह्या पॉईंटला आपण समजा टी म्हणू, पी टी ओ, आणि हा एम, हा एक रेक्टँगल तयार झालेला आहे. म्हणजे पी आणि टीचं जे डिस्टन्स आहे ते सेम ओ आणि एमचं डिस्टन्स आहे, आणि तो आपला काय असतो एक्स कोऑर्डिनेट असतो, आणि तो ऍक्च्युली ओ एम आहे. म्हणजे इथं ओ एम किती आहे एक्स आहे. इथं नीट लक्ष द्या, ओ एम किती आहे एक्स आहे.
पीएम किती आहे? पीएम म्हणजे याला पॅरलल आहे. कशाला? OY ऍक्सिस वरच्या पॉइंटला, म्हणजे ओटीला पॅरलल आहे. म्हणजे ओ पासून तर टी पर्यंतचं डिस्टन्स काय ऍक्च्युली? वाय आहे ते. तर पीएम काय आहे? वाय. त्याच्यानंतर पी हा आपण एन डॅश वर परपेंडिक्युलर ड्रॉ केलेला आहे. पी पासून आपण सॉरी पी एन डॅश हा एक्स डॅश वर परपेंडिक्युलर ड्रॉ केलेला आहे. म्हणजे एक्स डॅश पासून तर पी चं परपेंडिक्युलर डिस्टन्स किती आहे? पी एन डॅश. तर पी एन डॅश किती झाला तुमचा? पी एन डॅश तुमचा झाला वाय डॅश. आणि एक्स ऍक्सिस वर एक्स डॅश ओरिजिन पासून तर पी चं डिस्टन्स किती आहे? ओ एन डॅश. म्हणजे ओ एन डॅश किती झाला तुमचा? एक्स डॅश झालेला आहे. आता आपण काय करू? एन डॅश पासून एक्स वर परपेंडिक्युलर ड्रॉ करून घेऊ. तर हा एक परपेंडिक्युलर ड्रॉ करून घेतला. त्याच्यानंतर ह्याच पॉइंट पासून ह्या लाईनवर पण एक परपेंडिक्युलर आपण ड्रॉ करून घेतला. ओके. आता सध्या तुम्ही ट्रायंगल फक्त याला आपण एन म्हणू, आणि हा जो पॉइंट आपल्याला नवीन मिळाला याला आपण एम डॅश म्हणू. ओके. आता सध्या तुम्ही ट्रायंगल ओ एन एन डॅश बघा. ट्रायंगल ओ एन एन डॅश म्हणजे हा ट्रायंगल ओ एन एन डॅश. हा ट्रायंगल दिसतोय का सर्वांना? त्याच्यात परपेंडिक्युलर काय आहे? ओ एन हा एन एन डॅशला परपेंडिक्युलर. ओके. मग आता थिटा, कॉस थिटा काय असतो? कॉस थिटा सॉरी कॉस थिटा. कॉस थिटा काय असतो? लगतची बाजू भागिले कर्ण. लगतची बाजू काय आहे? ओ एन भागिले कर्ण. कर्ण म्हणजे काय? ओ एन डॅश. हा कर्ण आहे ना हायपोटेनियस, ओ एन डॅश. इथं ओ एन ऍज इट इज. ओ एन डॅश काय पण? ओ एन डॅश काय? एक्स डॅश. ओके. ओ एन डॅश काय? एक्स डॅश. त्याच्यानंतर याला हेच आपण इक्वेशन इथे लिहून घेऊ. ओ एन इज इक्वल टू एक्स डॅश कॉस थिटा. ओ एन आपल्याला किती मिळालं? एक्स डॅश कॉस थिटा. आणि एन एन डॅश किती मिळेल मग सिमिलरली एन एन डॅश. हे बघा, कॉस थिटा इज इक्वल टू हे येतं. तर साइन थिटा इज इक्वल टू काय? साइन थिटा म्हणजे काय असतं? समोरील बाजू भागिले कर्ण. कर्ण काय? ओ एन डॅश आहे. समोरील बाजू आहे एन एन डॅश अपॉन कर्ण. कर्ण किती? ओ एन डॅश. ओ एन डॅश म्हणजे एक्स डॅश आहे. म्हणजे आपल्याला ओ एन इज इक्वल टू एक्स डॅश कॉस थिटा येतं, आणि एन एन डॅश इज इक्वल टू एक्स डॅश साइन थिटा येतोय. याला आपण एक म्हणू. याच्यानंतरचा ट्रायंगल घ्यायचा आपल्याला. ओके. याच्यानंतरचा ट्रायंगल बघा. हा ट्रायंगल बघा आता. पी एम डॅश एन डॅश. पी एम डॅश एन डॅश दिसतोय का तुम्हाला हा ट्रायंगल? इथं एम डॅशला परपेंडिक्युलर आहे. तर हा ट्रायंगल बघायचा होता आपल्याला ट्रायंगल बघायचा आहे. इथं आपण हा ट्रायंगल बघितला होता, याच्यावरून ह्या व्हॅल्यू मिळाल्या. आता इन ट्रायंगल पी एम डॅश एन डॅश. ओके. हा थिटा आहे आपला. कॉस थिटा किती मिळतो? कॉस थिटा म्हणजे लगतची बाजू, ती पी एम डॅश आहे. ती किती आहे? पी एम डॅश. कॉस थिटा इज इक्वल टू पी एम डॅश अपॉन हायपोटेनियस किती? पी एन डॅश. तो पी एन डॅश किती ऍक्च्युली? पी एन डॅश म्हणजे किती? अरे पी एन डॅश ची व्हॅल्यू लिहिलेली इथे वाय डॅश. तर पी एम डॅश अपॉन पी एन डॅश म्हणजे वाय डॅश. ओके. याच्यावरून तुम्हाला काय मिळतं? पी एम डॅश इज इक्वल टू वाय डॅश कॉस थिटा. आणि साइन थिटा किती मिळतो? साइन थिटा म्हणजे समोरील बाजू, याच्या समोरची बाजू, थिटाच्या समोरची बाजू म्हणजे एम डॅश एन डॅश. एम डॅश एन डॅश अपॉन हायपोटेनियस पी एन डॅश म्हणजे काय? एम डॅश एन डॅश अपॉन वाय डॅश. म्हणजेच काय मिळतो? एम डॅश एन डॅश इज इक्वल टू वाय डॅश साइन थिटा. ओके. हे आपल्याला मिळाले कशावरून? डायग्राम वरून. ओके. याच्यानंतर एक्स ची व्हॅल्यू काय आहे? एक्स ची व्हॅल्यू किती आपली? ओ एम आहे. हे बघा, हे डायग्राम दिसते की तुम्हाला? ही डायग्राम बघा. एक्स ची व्हॅल्यू किती आहे? ओ एम आहे आपली.
आपण लिहिलेलं पण आहे कुठेतरी. OM इज इक्वल टू एक्स, PM इज इक्वल टू वाय. ओके, तर एक्स इज इक्वल टू OM आहे, पण डायग्राम बघा OM कसा आहे, हा OM बघा, आणि ऍक्च्युअली तो ON पर्यंत आहे, तर आपण OM ला असं लिहू शकतो ना, ON मायनस MN. ON मायनस MN लिहू शकतो की नाही आपण, OM ला लिहू शकतो. ON म्हणजे O पासून N पर्यंत डिस्टन्स, त्याच्यात MN डिस्टन्स वजा केलं तर आपल्याला OM डिस्टन्स मिळतंय. म्हणजे OM इज इक्वल टू ON मायनस MN. तर ON मायनस MN, ON म्हणजे किती आहे, पण ON म्हणजे किती आहे, आपण ON चं व्हॅल्यू काढलेली इथे, हे बघा, ही ON आहे. ON किती आहे, एक्स डॅश कॉस थिटा मायनस MN किती, MN म्हणजे हे बघा, हा जर आपण रेक्टँगल कन्सिडर केला M डॅश N डॅश N M, म्हणजे M डॅश N डॅश N, हा जर रेक्टँगल कन्सिडर केला, हा रेक्टँगल खालचा आपण जो रेक्टँगल तयार केलाय, तर M डॅश N डॅश आणि MN इक्वल आहे. म्हणजे MN ची व्हॅल्यू M डॅश N डॅश किती आहे, M डॅश N डॅश ची व्हॅल्यू किती आहे, y डॅश साइन थिटा, y डॅश साइन थिटा. हा झाला तुमचा x. x किती मिळाला आपल्याला, हा. सिमिलरली y किती, y किती, y बघा, y ची व्हॅल्यू बघा, y ची व्हॅल्यू म्हणजे PM डॅश प्लस M डॅश M आहे, बरोबर आहे ना. y ची व्हॅल्यू, y म्हणजे PM आहे. ओके, PM म्हणजे y इज इक्वल टू PM. पण डायग्राम वरनं PM काय आहे, PM डॅश प्लस MM डॅश. ओके, ही व्हॅल्यू आहे, डायग्राम वरनं तुम्हाला दिसेल. आता PM डॅश किती आहे, आपल्याकडे फॉर्म्युला आहे, PM डॅश हे y डॅश कॉस थिटा अधिक MM डॅश किती आहे, MM डॅश हा हे बघा, PM डॅश ची व्हॅल्यू तर आपल्याला माहिती आहे, ती आहे y डॅश कॉस थिटा, आपण लिहिलाय. पण MM डॅश ची व्हॅल्यू काय, MM डॅश आणि NN डॅश पॅरलल रेक्टँग्युलर चे पार्ट आहेत, एकमेकांच्या समोरील बाजू इथे सारख्या आहेत त्या, NN डॅश आणि MM डॅश यांची व्हॅल्यू सेम आहे. NN डॅश ची व्हॅल्यू किती आहे, x डॅश साइन थिटा, म्हणजे MM डॅश किती झाला, x डॅश साइन थिटा. ओके, हे आपलं झालं दुसरं इक्वेशन. तर आपल्याला y इज इक्वल टू मिळालं हे, आणि x इज इक्वल टू मिळालं हे. यांना काय म्हणायचं, इक्वेशन ऑफ रोटेशन. म्हणजे नवीन ऍक्सिस मध्ये जर रोटेट झाले थिटा अँगलनी, तर नवीन ऍक्सिस ची काय घ्यायचं, त्याच्यासाठी हे इक्वेशन आहे. इक्वेशन्स ऑफ रोटेशन्स आर x इज इक्वल टू x डॅश कॉस थिटा मायनस y डॅश साइन थिटा and y is equal to x dash sin theta प्लस y dash cos theta. मी x dash चा पार्ट आधी लिहिला आहे, बाकी काही नाही केलं. x dash sin theta प्लस y dash cos theta. हे इक्वेशन लक्षातच ठेवायचे. आधी जे इक्वेशन सांगितलं ट्रान्सलेशन आणि रोटेशन, हे दोन्ही इक्वेशन तुम्हाला पूर्ण एनालिटिकल जॉमेट्री कोर्स मध्ये लागणार आहे. इथं पण आणि पुढच्या काही चॅप्टर्स मध्ये पण आपल्याला इक्वेशन्सची गरज पडेल. ओके, जिथं जिथं तुम्हाला रोटेशन ट्रान्सलेशन येणार, तिथं तिथं आपल्याला इक्वेशन लागणार आहे. ओके, सो याच्यावरशी रिलेटेड आपण आता काही एक्झाम्पल घेऊ, त्याच्यावर तुम्हाला आयडिया येईल की हे इक्वेशन कशा पद्धतीने वर्क करतात आणि यांचा यूज काय आहे. ओके, ते आपण नंतर बघू, पहिले यांच्याशी रिलेटेड आपण एक्झाम्पल घेऊ. ओके, आपण एक दोन अनसॉल्व प्रॉब्लेम बघू. ओके, अनसॉल्व प्रॉब्लेम आपण आता घेऊ. ओके, find the form of the equation, find the
form of the equation, find the form of the equation 2x square plus 3xy minus 4y square plus x plus 3 equal to 0 when origin is shifted to when origin is shifted to the point when origin is shifted to the point minus 2 1 when origin is shifted to the point minus 2 1 आपल्याला ओरिजिन शिफ्ट करायचं आहे मायनस टू वन पॉईंटला आणि मग नवीन इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. ओके, मग त्याच्यासाठी आपण पहिले काय करतो, इक्वेशन ऑफ ट्रान्सलेशन आपल्याला लागतील कारण आपण ओरिजिन शिफ्ट करतोय. ओके, सगळ्यात पहिले काय करायचं, गिवन इक्वेशन लिहून घ्यायचं. गिवन इक्वेशन काय आपलं 2x² प्लस 3xy मायनस 4y स्क्वेअर minus 4y square plus x plus 3 equal to 0. Okay, okay, let त्याच्यानंतर आपला पॉइंट काय असतो, लेट hk इज इक्वल टू hk काय आपला -2 1. ओके, शिफ्ट origin to the point -2 1. ओके, मग इक्वेशन ऑफ ट्रान्सलेशन काय असतं, therefore इक्वेशन ऑफ ट्रान्सलेशन्स आर, इक्वेशन ऑफ ट्रान्सलेशन आताच आपण शिकलोय ते लक्षातच ठेवायचे. x इज इक्वल टू x डॅश प्लस h, y इज इक्वल टू y डॅश प्लस k. दिस इम्प्लाइज x इज इक्वल टू x डॅश प्लस h, h किती इथं इथं बघा -2 तर -2, y इज इक्वल टू y डॅश प्लस k, k किती इथं 1 कारण आपला पॉइंट hk, याला h म्हणायचं याला k म्हणायचं, hk ला आपण शिफ्ट करतो y डॅश प्लस 1, याला आपण 1 म्हणू. युजिंग दिस इन 1 म्हणजे आपण हे काय करणार आहे तर 1 मध्ये यूज करणार आहे, हे आपण 1 मध्ये यूज करणार आहे. ओके, ओके, आता 1 मध्ये यूज केल्यावर काय होईल, टाका व्हॅल्यू. दिस इम्प्लाइज 2, x च्या ऐवजी काय टाकायचं आहे, x डॅश -2, x डॅश -2 चा स्क्वेअर प्लस 3 टाइम्स x, x किती आहे x डॅश -2, y किती आहे y डॅश प्लस 1, व्हॅल्यू 1 बाय 1 टाकायची, -4 y चा स्क्वेअर म्हणजे y डॅश प्लस 1 चा स्क्वेअर प्लस x, x किती आहे x डॅश -2 प्लस 3 इक्वल टू काय 0. नंतर हे आपल्याला काय करायचं, एक्सपांड करून सॉल्व्ह करायचं आणि स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं. आपण आता त्याला एक्सपांड करू, 2 x डॅश -2 चा स्क्वेअर किती येतो x डॅश स्क्वेअर मायनस 2 × 2 4 x डॅश प्लस 4 प्लस 3 टाइम्स हे किती येते x डॅश y डॅश, नंतर x डॅश इंटू 1 किती येतात x डॅश, नंतर -2y डॅश आणि -2 इंटू 1 -2 -4 ही टर्म काय येईल y डॅशचा स्क्वेअर प्लस 2 टाइम्स y डॅश प्लस 1 चा स्क्वेअर 1 असतो प्लस x डॅश -2 आहेच प्लस 3 इक्वल टू 0.
याला आता सिम्प्लिफाय करायचं, यामध्ये घेऊन घेऊ 2x डॅशचा स्क्वेअर मायनस 2 इंटू 4 मायनस 8x डॅश, 2 गुणिले 4 मायनस 8, 2 इंटू 4 8 परत, प्लस 3 इंटू एक्स डॅश वाय डॅश, 3 इंटू एक्स डॅश, नंतर मायनस 2 इंटू 3 म्हणजे मायनस 6y डॅश, 3 इंटू मायनस 2 दॅट इज मायनस 6, नंतर मायनस 4y डॅशचा स्क्वेअर, प्लस मायनस 4 इंटू 2, मायनस 4 इंटू 2 मायनस 8 होतं, तर मायनस 8y डॅश, मायनस 4 इंटू प्लस 1 मायनस 4, प्लस एक्स डॅश तसंच आहे, मायनस 2 तसंच आहे, प्लस 3 तसंच आहे. आता आपल्याला काय करायच्या, डबल डिग्रीच्या टर्म आधी घ्यायच्या, त्याच्यानंतर सिंगल डिग्री आणि नंतर शेवटी कॉन्स्टंट. तर आपण सगळे एकत्र घेऊन देऊ. एक्स डॅश स्क्वेअरची किती टर्म आहे, एकच आहे, तर ती आपण घेऊन टाकणार 2x डॅशचा स्क्वेअर, एकच टर्म होती. त्याच्यानंतर प्रॉडक्ट टर्म एकच आहे, ती 3x डॅश वाय डॅश आहे, ती पण आपण घेऊन टाकू 3x डॅश वाय डॅश. ओके, याच्यानंतर वाय डॅश स्क्वेअरची पण एकच टर्म आहे, ती पण आपण घेऊन टाकू, दॅट इज 4 मायनस 4 वाय डॅशचा स्क्वेअर. आता एक्स डॅशच्या टर्म बघू किती. एक्स डॅशची ही एक टर्म आहे, त्याच्यानंतर ही 2 आणि ही 3. इथं मायनस 8x डॅश आहे, इथं प्लस 3x डॅश आहे आणि इथं प्लस एक्स डॅश आहे. मग प्लस प्लस आधी बेरीज करून घेऊ. हे 3 आहेत आणि हा 1 आहे, म्हणजे 3x डॅश प्लस एक्स डॅश 4x डॅश, मायनस 8x डॅश प्लस 4x डॅश म्हणजे मायनस 4x डॅश. आता वाय डॅशच्या टर्म, इथं मायनस 6 आहे, इथं मायनस 8 आहे, मायनस 6 मायनस 8 मायनस 14y डॅश, मायनस 14y डॅश, प्लस, आता झालं एक्स डॅशची झाली, वाय डॅशची. आता कॉन्स्टंट बघू. 8 मायनस 6 मायनस 4, मायनस 6 मायनस 4 मायनस 10, परत मायनस 2 मायनस 12 आणि 8 आणि 3 किती होतात, 11 आहे, शेवटी प्लस आहे. 8 आणि 3 11 पॉझिटिव्ह आणि मायनस 12 निगेटिव्ह, म्हणजे टोटल किती झाले, प्लस 11 मायनस 12 मायनस 1, सो इट इज मायनस 1 इक्वल टू 0. हे आपलं काय आलं, न्यू इक्वेशन. दिस इज वी वॉन्टेड. लक्षात आलं, एकदम सिंपल आहे. फॉर्म्युल्यांचा यूज करायचा. आपलं एच के शिफ्टिंग सांगितलं होतं की शिफ्ट द ओरिजिन टू द पॉईंट मायनस 2 1. आपण शिफ्टिंग केलं, त्याच्यानंतर आपल्याला हे आन्सर आलेलं आहे. सिमिलरली आपण आता रोटेशनशी रिलेटेड एखादा प्रॉब्लेम घेऊ. ओके, आपण एखादा रोटेशनशी रिलेटेड प्रॉब्लेम घेऊ की रोटेट केल्यावर इक्वेशन कशा पद्धतीने चेंज होतात. ओके, ओके, नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊ आपण रोटेशनचा. आता रोटेशनशी रिलेटेड प्रॉब्लेम आपण घेऊ आता. ओके, प्रॉब्लेम घेऊ आता. ट्रान्सफॉर्म द इक्वेशन transform the equation 4x square plus 2 root 3 xy plus 2y square minus 1 is equal to 0 by rotating the axis, by rotating the axis through an angle 30 degree. 30 degree, 30 डिग्रीने आपल्याला रोटेट करायचं. सगळ्यात पहिले काय लिहायचं असतं, गिवन इक्वेशन. ते लिहून घ्यायचं. 4x square plus 2 root 3 xy plus 2y square minus 1 equal to 0. ओके, आता आपण काय करणार आहे, रोटेट करणार आहे ऍक्सिस. वी रोटेट
the coordinate axis, we rotate the coordinate axis through an angle theta is equal to 30 degree. Okay, therefore equations of rotations are, equation of rotation काय आहे, x is equal to x dash cos theta minus y dash sin theta. Okay, and y is equal to x dash sin theta plus y dash cos theta. आता थीटा किती आहे, 30 डिग्री, तर ती व्हॅल्यू टाकू आपण. x dash cos 30 minus y dash sin 30. सॉरी, थीटा डबल लिहिण्याची गरज नाही आपल्याला. आता आपण sin 30 घेणार आणि आपण cos 30 sin 30, हे पण x dash sin 30 मायनस प्लस y dash cos 30. आता x dash तसंच cos 30 किती असतो, cos 30 हे माहित पाहिजे बरं का तुम्हाला. cos 30 असतो √3/2. ओके, cos 30 असतो √3/2. तर ती व्हॅल्यू टाकायची √3/2 मायनस sin 30 किती असतो 1/2, म्हणजे आलं y dash अपॉन 2. दुसरं सेम तसंच x dash अपॉन 2 प्लस y dash इंटू √3/2. तर ह्याच इक्वेशनला आपण असं लिहू शकतो √3x dash मायनस y dash अपॉन 2. डिनॉमिनेटर कॉमन आहे तर त्याला आपण कॉमन घेऊन घेतो आणि याला आपण लिहू शकतो x dash मायनस √3y dash अपॉन 2. पहिले x, आपल्याला x मिळाला आहे √3x dash मायनस y dash अपॉन 2 आणि y मिळाला आहे x dash मायनस √3y dash अपॉन. या व्हॅल्यू आपल्याला कुठे टाकायच्या, 1 मध्ये. युजिंग धिस इन 1 मध्ये आपल्याला त्या व्हॅल्यू टाकायच्या आणि आपण हे बघणार. 1 मध्ये व्हॅल्यू टाकू. 1 किती आहे 4, एक्सचा स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर √3x dash मायनस y dash अपॉन 2 याचा स्क्वेअर प्लस 2√3 तसंच आहे. x ची व्हॅल्यू किती आहे ही √3x dash मायनस y dash अपॉन 2, हा झाला x. अजून y घ्यायचा आपल्याला, एक्स वाय ना. y किती आहे x dash मायनस √3y dash अपॉन 2, हा झाला y dash, y झाला प्लस 2 टाइम्स y चा स्क्वेअर आहे. y म्हणजे किती x dash मायनस √3y dash अपॉन 2 याचा स्क्वेअर आणि शेवटी -1 पण इक्वल टू 0. आता आपण याला सॉल्व्ह करू इक्वेशनला. 2चा स्क्वेअर किती येतो 4, त्याच्यामुळे 4 लगेच निघून जाणार आहे आपलं, पण आपण ते करून घेऊ पहिले. आपण 4 तसंच ब्रॅकेटमध्ये आपण स्क्वेअर करू. √3चा स्क्वेअर 3, x डॅशचा स्क्वेअर x डॅश स्क्वेअर मायनस 2 टाइम्स a मायनस b चा स्क्वेअर, a मायनस b ब्रॅकेट स्क्वेअरचा तुम्हाला फॉर्म्युला येतो a स्क्वेअर मायनस 2ab प्लस b स्क्वेअर. तसं a स्क्वेअर आपण घेतलाय आता मायनस 2 टाइम्स ab घ्यायचा आपल्याला. a किती आहे √3 x डॅश y डॅश, हा झाला ab 2ab. नंतर b चा स्क्वेअर, b चा म्हणजे y डॅशचा स्क्वेअर, तो प्लस मध्ये प्लस y डॅशचा स्क्वेअर. खाली डिनॉमिनेटरला 2 चा स्क्वेअर घ्यायचा आहे, दॅट इज 4. हा झाला पहिली टर्म. दुसरी टर्म आता तशीच √2√3. ओके, या दोघांचा प्रॉडक्ट काय येईल, डिनॉमिनेटर तर 4 झालेला आहे, न्यूमरेटरचा आता आपण घेऊ √3x डॅश इंटू x डॅश √3x डॅश स्क्वेअर
√3 x डॅश इंटू √3 y डॅश. √3 इंटू √3 काय येईल? मायनस, हे बघा, √3 इंटू √3 x डॅश इंटू y डॅश, x डॅश y डॅश मायनस, नंतर मायनस y डॅश इंटू x डॅश, परत मायनस y डॅश, म्हणजे तेच मायनस x डॅश इंटू y डॅश, परत म्हणजे -3 -1 4 झाली टोटल. नंतर मायनस y डॅश आणि मायनस 30, अगेन प्लस y डॅशचा स्क्वेअर आणि √3 तसेच, √3 y डॅशचा स्क्वेअर. ओके, ही झाली सेकंड टर्म. आता थर्ड टर्म परत याचा स्क्वेअर करायचा आपल्याला याचा स्क्वेअर करायचा ना. -1 आहेच, प्लस याचा स्क्वेअर काय येईल? परत तेच 2 आहे बाहेर, हा 2 आहेच बाहेर, डिनॉमिनेटरला 4 होणारच आहे. ओके, 2चा स्क्वेअर 4 आणि वर काय येईल? x डॅशचा स्क्वेअर -2 टाइम्स √3, तसंच x डॅश y डॅश प्लस √3 y डॅशचा स्क्वेअर. √3 y डॅशचा स्क्वेअर काय? 3 y डॅशचा स्क्वेअर, बस. आणि शेवटी -1 आहेच, हा -1 इक्वल टू 0. आता आपण सिम्प्लिफाय करू याला जर 4 ने मल्टिप्लाय केलं तर हे किती आलं? 3x डॅशचा स्क्वेअर -2 टाइम्स √3 x डॅश y डॅश प्लस y डॅशचा स्क्वेअर, प्लस इथला पण डिनॉमिनेटरचा आपण समजा 2 जर काढून घेतला, किंवा आपण सर्व इक्वेशनला, ठीक आहे आपण बघू ते आता. ओके, हे किती येईल? 2 निघून जाईल, उलट काय? √3 वरला ब्रॅकेटमध्ये √3 x डॅशचा स्क्वेअर -3 -1 -4 x डॅश y डॅश प्लस √3 y डॅशचा स्क्वेअर. आपण उरला किती आहे? 2 उरलेला आहे, कारण 2 4 डिवाइड झालं. इथं पण 2 4 गेलं, उरतं काय आपलं? x डॅश स्क्वेअर -2 √3 x डॅश y डॅश प्लस 3 y डॅश स्क्वेअर अपॉन 2 उरतो इथं, आणि -1 इक्वल टू 0 आहे बाहेर. आता इक्वेशन मध्ये हे डिनॉमिनेटर आपल्याला नको आहे, तर काय करायचं? मल्टिप्लाय करून टाक संपूर्ण इक्वेशनला. हे हा डिनॉमिनेटरला 2 येतो, आपल्याला नको आहे, तर सर्व इक्वेशनला आपण 2 आणि मल्टिप्लाय करून टाकू. 2 आणि मल्टिप्लाय केल्यामुळे 3 चे किती झाले? 6 x डॅशचा स्क्वेअर मायनस 2 किती झाले? 4 4 √3 x डॅश y. आपण 2 ने मल्टिप्लाय करतोय, प्लस 2 y डॅश स्क्वेअर. इथं 2 आणि मल्टिप्लाय करायचं काय, आणि 2 आणि इथं डिव्हिजन करतोय पूर्ण इक्वेशनला, म्हणून 2 इथं कॅन्सल झाला. इथं फक्त काय उरेल? √3 इंटू √3 आता आपण डायरेक्ट मल्टिप्लाय करून घेऊ. √3 इंटू √3 दॅट इज 3 x डॅशचा स्क्वेअर. √3 इंटू 4 दॅट इज -4 √3 x डॅश y डॅश. √3 इंटू √3 अगेन 3 y डॅशचा स्क्वेअर. ओके, प्लस इथं पण 2 आणि मल्टिप्लाय केलं, 2 2 कॅन्सल झालेलं आहे. उरला काय? x डॅशचा स्क्वेअर -2 √3 x डॅश y डॅश प्लस 3 y डॅशचा स्क्वेअर आणि -1. इथं पण 2 आणि मल्टिप्लाय करायचं, 2 इंटू -1 दॅट इज -2 इक्वल टू 0. आता टोटल x डॅश स्क्वेअरच्या किती टर्म आहे? ही x डॅश स्क्वेअरची टर्म आहे, ही x डॅश स्क्वेअरची टर्म आहे, ही x डॅश स्क्वेअरची टर्म आहे. x डॅश स्क्वेअरच्या टोटल 3 टर्म आहे, 6 3 9 1 10 10 x डॅश स्क्वेअर. आता x डॅश y डॅशच्या टर्म बघा, त्याला आपण डबल बार देतोय मी बघा. -4 -4 -2 -4 -4 किती झाले? -8. दिसते सर्वांना? -4 -4 आणि -2 -4 √3 -4 √3 -2 √3 म्हणजे टोटल किती? 4 आणि 4 8 आणि 2 10 -10 √3 x डॅश y डॅश. सगळे निगेटिव्ह आहेत, मायनस चे साईन, त्याच्यामुळे ते ऍडिशन केले. आता y डॅश स्क्वेअरच्या टर्म बघा, म्हणजे y डॅश स्क्वेअर प्लस आहे आणि y डॅश स्क्वेअर ही पण प्लस. 3 3 2 3 आणि 3 6 आणि 2 8
प्लस 8 वाय डॅश स्क्वेअर मायनस 2 इक्वल टू 0. 2 जर तुम्हाला काढून टाकायचं असेल तर तुम्हाला इक्वेशन छोटी या फॉर्ममध्ये पण मिळेल. 5x डॅश स्क्वेअर मायनस 5√3 x डॅश वाय डॅश प्लस 4 वाय डॅशचा स्क्वेअर मायनस 1 इक्वल टू 0. हे तुम्हाला फायनल इक्वेशन मिळेल. लक्षात आलं सर्वांना? फॉर्म्युले व्यवस्थित यूज करायचे. याच्या पद्धतीने आपल्याला एक्झाम्पल सोडवायचे. सो विल स्टॉप हिअर. नेक्स्ट लेक्चरला आपण यांचा ऍक्च्युअल यूज काय आहे, क्लासिफिकेशन ऑफ कोनिक, की कोनिक कसं ओळखायचं बाय गिवन जनरल इक्वेशन, त्याला काही मेथड आहे, तो टेबल वगैरे आपण डिस्कस करू. सो विल स्टॉप हिअर. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण डिस्कस करू. कोणाला याच्याशी रिलेटेड काही डिफिकल्टी असतील तर यू कॅन कॉन्टॅक्ट मी पर्सनली. ओके, किंवा तुम्ही गुगल क्लासरूमवर सुद्धा पर्सनली मेसेज टाकू शकता. ओके, टॉपिकवर तुम्हाला काही लक्षात नाही आलं तर. ओके, सो विल स्टॉप हिअर. नेक्स्ट याच्यात आपण लगेच याच्याच पुढचं पार्ट डिस्कस करू.